सकाल सकाल बाहर माने सनी सिंगापुर सनी ठाकुर दर्शन पाई तो एठिकी आसु ब्रेकफास्ट पाई तो चलतु ब्रेकफास्ट करवा देन जीवा चल देखो मोर खाया आसीगला एक्चुअली महाराष्ट्र यही जिनसटा ही मोर सब फेवरेट मिसाल पाव जुआड़े गले भी यहीटा खाए कारण मत कहीं जानी तरकारीटा बहुत बढ़िया लगे पूरा मिक्सचर पकईकि चाट भाया करके दिखती से जहाँ भी यहाँ कहीं ब्रेकफास्ट मत यहाँ ही दरकार यहाँ बहुत भले ब्रेकफास्ट करके आसलु एबे आमे जीवु मंदिर को चलतु जीवा आम ये बाटर टी रहीचु कारण गाड़ी कौन प्रेशर चेक कर आउ 8 किलोमीटर अच्छी तो मुझे को पहुँचिकी मंदिर माने मंदिर पाखे पहुँचिकी मुझे सेयार करी बहुत सुंदर मंदिर तो मंदिर में पहुँचिकी आपण सहित वीडियो को कंटिन्यू करी तो प्लीज वीडियो को लास्ट टाइम देखा को जमा भी भूल बघा मंदिरामध्ये तुम्ही पहिल्यांदा गेले तर तुम्हाला असं माधवर लागेल माधवरच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला तुळशीवर येते रोहितच्या पानाने काळा काढला आपल्या स्वतःचं नाव घ्या माधवरच्या पुढे गेल्यानंतर शंकरदेवाच्या तुळशीवर वाहून खाली नारळ आणि प्रसाद तुमचं द्यायचा पहिल्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा असं नारळ प्रसाद खायचं नाही पुढे तरी थोडं करा मंदिरात प्रसाद तुम्हाला वाटायचं पूर्ण अर्पण करून द्यायचं अगरबत्ती उमामध्ये जाळा होम चालू आहे मंदिरात तिने समजा करून तेल घ्या आई वडिलांचं नाव घेऊन तेल कुंड करा आणि पुढे देवाच्या चरणामध्ये आहे ते सावस सगळे असतात तुम्हाला घर नेण्यासाठी सुख शांती द्यायचं जर तुमच्या कोणाच्या राशी असेल मग भविष्य धर्म आणि कुंभ राशी असेल साडेसाती चालेल तर त्यांच्या अंगरटच करून पूर्ण देवाच्या चरणामध्ये अर्पण करावं लागेल राशी नसेल तर तुम्हाला घर न्यायला भेटत तर टच करून घेऊन या घर न्यायला अनवघड लक्ष्मी येते ज्या ठिकाणी पैसे देतात पैसे लागले धनलक्ष्मी करतो राहते मागतात कामात पैशावर काय जाणार दोन्ही पूजा करा टॉयलेट सगळे पूजा करतात जर शनिवारी त्याला तर तिथं लावा चांदी राष्ट्र जातो पण आणि तांब्याची मूर्ती तर मेन आपलं जर शनिवारीचा त्याला तर टिका लावा शनियंत्र आपल्या परस पॉकेटमध्ये हमेशाला कोणत्या कामाला त्याला सण घेऊन जा शनी रागाय काळात किंवा हातात बांधा 21 तारखेला संत वाहतं पाणी सोडून द्या आणि काळ्या गुढीचं ओरिजिनल झालं याची पण गावात चोरी होतं तिथं चोरी झाली गावाच्या बाहेर जात नाही 2 किलोमीटर घराला दरवाजे सगळी बँक चालू तर आपल्या मेन गेटला युवाकरमध्ये असं भेटून जा चोरीवर होणार नाही पावसाची तुम्ही त्यावर तुमचा पहिल्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा असेल तर पूर्ण पूजा करा रेग्युलर येत असेल तर आशीर्वाद महिने दरम्यान येत असेल तर काळ्या गुढीचे ओरिजिनल पहिल्या दिवसात दुसऱ्या पूर्ण पूजा घेतल्याची किंमत 2150 होती चौथा पाचवा टाईमपासून चांदी शिक्काने घेतला असं 1550 रुपयाचं आहे जो रेग्युलर महिने दर महिने तर साधी पूजा घेतली अशी 550 रुपयाची नंतर चढवायची पहिल्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा असेल तर तुम्ही राशी असेल तर तुम्ही देऊ घालायचं पैसे आपल्या एका आत ते एक आता निघून जातात 7.5 लागले 7.5 वर्ष तुम्ही कुठे नंतर जर घेतली देशाला गेली तुमचं किती वेळेस आहे पहिल्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा मंदिर कितना है ये जो 1 लीटर है आधा लीटर है 1 लीटर है का सरसों का तेल होता है फर्स्ट टाइम उनको 1 लीटर चढ़ो बार बार आपको तो पाओ ये 120 और 20 140 ते आतमध्ये नाही का हे आतमध्ये नाही का पहिले हे टाकायचं कोणतं टाकायचं तेलकुंड असतं ना तेलकुंड तेलकुंडामध्ये पहिले हे सोडायचं आणि मग नंतर तेल सोडायचं आपलं पूर्ण फॅमिलीचं नाव बोलायचं घरात जेवढे लेडीज जेंट्स असतील ना तेवढ्यांचं नाव बोलून तेलकुंडामध्ये तेल सोडून द्यायचं दर्शन पूजा पाठ झाल्यानंतर देवाला लागायचं आम आसिक पहुँच जाइए मंदिर पाखे जो ये पूजा सामग्री मिलती से आमको किसी माने ठाकुर केमी पूजा कराब तार किसी विधि कहले तो आम से अनुसार सब से बुझेदेवे तो से अनुसार जो जिनस किण नहीं कि ठाकुर विधि अच्छी तो केमी कौन पूजा करूँ तो आपण मान सहित मुझे सेयार करी मंदिर पाखे आसला तो चलतु जा देखा केमी पूजा होठी नना ना तो नना अच्छा किंतु निज पूजा निजक ही करने को पड़े ये तो चलतु जा पूजा करवा।
आम ए भीतर को आसिलु देखु एपटे लाइन ही जावाक पड़े। आज फांका अच्छी ना नले ये बहुत भिड़ हुए। काली भिड़ हम काली शनिवार ना काली भिड़ हम। आज फांका अच्छी ठाकुर को भलसे दर्शन कर आम ए दर्शन करके आसिलु आसिक बसचु। ये बहुत गुड़ा नियम अच्छी जो गुड़ाक मना जाए कि जमीक ये बहुत नियम अच्छी जोड़ा ठाकुर को निजे पूजा करती। आप आसवे निजे फूल देवे निजे नड़िया ठाकुर को अर्पण करेंगे सबकि निजे करेंगे। आउ ये सब गोटे बहुत आश्चर्यजनक कथा कौन जानते ये कौन भी घरे माने कबाट लगे लोक रोना कौन घरे कबाट लगे माने लोक जो मैंने रोच कहारी घरे कबाट नहीं बिना कबाट रोचे। आठी सब बड़ कथा ये भगवान को दर्शन कर सारापर केवे भी पछक मुड़िकी अनेबेनी कारण कहते आप शनि ठाकुर को नहीं जाती आम आस देखा नहीं जावा कथा नुह अनेवा कथा नुह जोटा कि अशुभ। तो यहाँ गोटे नियम अच्छी ये मानती आपणकर जहाँ भी मनस्कामना अच्छी आप निजे आसवे ये बहुत मानती लोक मैंने बहुत मानती मु भी माने मोर भी बहुत किसी पूरण होती। तो आपण मनकर जहाँ मनस्कामना कहते कि जहाँ भी मनस्कामना थाए सेटा पूर्ण हुए ये आसले आपण निज मनस्कामना जहाँ भी कहते जो मनस्कामना जल्दी पूर्ण हो जाए। तो आपण मैंने जब पुण्य आसुँच जगह को निहाती आसवे। आ शनिवार बहुत भिड़ हुए आज जेहेतु शुक्रवार से भिड़ कम अच्छी भगवान फोटो एलाउड नहीं तो से उठे पारे भगवान फोटो भी उठेवा कथा नुह से उठेली। तो आपण को रिचुअल्स तो सब देखली केमी कौन पूजा हुए केमी कौन करा जाए। तो ये चलतु जा मु पु को टे खुआबी पु को खुआई सारापर आम शिरडी जीवु। तो चलतु जा देखु से केमी बुलूँ दर्शन करके आसिलु। आम ये जोता स्टाण्ड रे जोता रखी से आसचु जोता नौ बोली। देखु मंदिर बाहर बेड़ा कितने सुंदर है। आम आसचु ए लंच करने आम शनि ठाकुर को दर्शन कर सारा लंच करूँ। लंच कर सारापर आपको एक्चुअली भोक गला लंच करूँ। लंच कर सारापर आम शिरडी बाहर। तो चलतु जा टे बसू से जाइए भीतर को देखा भाई आम से बाहर बसचु। ये बच्चा खाने के लिए ना प्लेन राइस स्टीम राइस जो होता है वो और सादा दाल मतलब दाल में तीखा नहीं बिल्कुल तीखा नहीं चाहिए। बिल्कुल तीखा नहीं चाहिए। खाया बहुत जोर से लगे
ଅପେକ୍ଷା କରୁଛୁ କେତେବେଳେ ଆସିବ ଆମକୁ ଆହୁରି ଶିରିଡ଼ିରେ ବି ପହଞ୍ଚିବାର ଅଛି କାଳେ ରାତି ହେଇଯିବ କେତେବେଳେ ଆସିବ ଦେଖିବା ନିଦ ବହୁତ ଜୋରସେ ଆସିଲାଣି ବୁଲୁଛି ଦେଖନ୍ତୁ ଫାଇନାଲି ଆମ ଲଞ୍ଚ ସରିଲା ବହୁତ ଜୋରସେ ଭୋକ ଲାଗିଥିଲା ଏବେ ଆମେ ବାହାରିବୁ ଶିରିଡ଼ି ପାଇଁ ଦେନ୍ ଶିରିଡ଼ିରେ ଯାଇ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ मंदिर दर्शन करें भितर को मे भी फोन एलाउ नथियो बाहर सब मु आपण मानको सहित शेयर करी तो चलते जा गुनु हाय गुनु पूरा माने गाड़ी में बसी बसी चिड़ी गलानी आम शिरडी रे होटल बुक करचु रहिया पई तो आम जाई दर्शन कर सारा पर होटल जीवु जाई टिके रेस्ट नबु देन स्टार्ट करू हमर नेक्स्ट ट्रिप पूरा हमर लॉन्ग जर्नी अच्छी तो पूरा जर्नी मु आपण मानको सहित शेयर करी तो वीडियो को प्लीज शेयर करेंगे लाइक करेंगे तो चलते जा शिरडी रे जॉइन करवा।